सर हा सर 15 तारखेला सूर्यदर्शन घडणार आहे, 15, 16, 17ला. आणि लगेच 18, 19ला परत पाऊस येणार आहे. 15 जुलैला सूर्यदर्शन होणार आहे, सगळ्याला सांगून टाका. 15, 16, 17 3 दिवस सूर्यदर्शन होईल. पण पाऊस येणार, मात्र सूर्यदर्शन मात्र होणार आहे. एवढं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांनी काय करावं की विम्यासाठी काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, आपला पाऊस सुरू असताना आपण आपल्या विम्याबद्दल समजा विमा सुद्धा भरून टाकायला पाहिजे शेतकऱ्यांनी. म्हणजे 14 जुलैपर्यंत राज्यात खूप पाऊस पडणार आहे. राज्यामध्ये तळ्याची पातळी देखील वाढत राहणार आहे, म्हणजे इतका पाऊस राहणार सर, हा आहे. सर. 15 तारखेला सूर्यदर्शन घडणार आहे, 15, 16, 17ला. आणि लगेच 18, 19ला परत पाऊस येणार आहे. 15 जुलैला सूर्यदर्शन होणार आहे, सगळ्याला सांगून टाका. 15, 16, 17 3 दिवस सूर्यदर्शन होईल. पण पाऊस येणार, मात्र सूर्यदर्शन मात्र होणार आहे. एवढं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांनी काय करावं की विम्यासाठी काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी, आपला पाऊस सुरू असताना आपण आपल्या विम्याबद्दल समजा विमा सुद्धा भरून टाकायला पाहिजे शेतकऱ्यांनी. 14 जुलैपर्यंत राज्यात खूप पाऊस पडणार आहे. राज्यामध्ये तळ्याची पातळी देखील वाढत राहणार आहे, म्हणजे इतका पाऊस राहणार आहे.